हॅलो फ्रेंड्स, मी सागर shubhangi आपल्या टीम इयर चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. आपण पाहत आहोत WRDचे प्रिवियस इयर क्वेश्चन पेपर. तर आजचा फर्स्ट क्वेश्चन आहे कॉन्क्रीट मिक्सरशी रिलेटेड आहे. क्वेश्चन आहे अ कॉन्क्रीट मिक्सर इज स्पेसिफाईड बाय. कॉन्क्रीट मिक्सर कशाने स्पेसिफाईड केलं जातं? ऑप्शन आहेत हॉर्स पॉवर ऑफ इट्स प्राईम मूवर, द व्हॉल्यूम ऑफ मिक्सिंग ड्रम, व्हॉल्यूम ऑफ कॉन्क्रीट मिक्स डिस्चार्ज पर बॅच अँड स्पीड ऑफ द मिक्सिंग ड्रम. त्याचे ऑप्शन आहेत फ्रेंड्स. जे कॉन्क्रीट मिक्सरसाठी जे आय एस कोड यूज केलं जातं ते आहे 1791 1985. आणि according to this IS code, the size of mixer is designated by a number representing its nominal mix batch capacity in liters. जी कॅपॅसिटी आहे व्हॉल्यूममध्ये ते स्पेसिफाईड केलं जातं, त्यानं स्पेसिफाईड केलं जातं. सो आन्सर इज व्हॉल्यूम ऑफ कॉन्क्रीट मिक्स डिस्चार्ज पर बॅच. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. The apparatus used to test the fineness of cement is. fineness of cement साठी कोणतं ॲपरेटस हे यूज केलं जातं? ऑप्शन आहेत ली चॅटेलियर ॲपरेटस, ब्लेन्स एअर परमेबिलिटी ॲपरेटस, एनी ऑफ दीज अँड विकेट्स ॲपरेटस. यातला जो फर्स्ट ऑप्शन आहे ली चॅटेलियर ॲपरेटस. ली चॅटेलियर ॲपरेटस हे यूज केलं जातं साऊंडनेस मेजर करण्यासाठी. साऊंडनेस ऑफ OPC ड्यू टू लाईम. साऊंडनेस हे दोन घटकामुळे होते, एक लाईम अँड मॅग्नेशिया. सो लाईममुळे जे साऊंडनेस येतं ते मेजर केलं जातं ली चॅटेलियर ॲपरेटसने साऊंडनेस मेजर केलं जातं ड्यू टू लाईम. नेक्स्ट जो ऑप्शन आहे ब्लेन्स एअर परमेबिलिटी ॲपरेटस, हे मेजर करतात फाईननेस ऑफ सिमेंट. स्पेसिफिक सरफेसमध्ये मेजर केलं जातं. हे स्पेसिफिक सरफेसमध्ये फाईननेस ऑफ सिमेंट मेजर केलं जातं. युनिट असतं त्याचं मीटर स्क्वेअर पर kg. ब्लेन्स एअर परमेबिलिटी ॲपरेटस यूज केलं जातं फाईननेस ऑफ सिमेंट मेजर करण्यासाठी. एनी ऑफ दिस. अँड नेक्स्ट आहे विकेट्स ॲपरेटस मेजर्स द सेटिंग टाईम अँड कन्सिस्टन्सी ऑफ अ कॉन्क्रीट. सो आपल्या क्वेश्चनचं जे आन्सर आहे फाईननेस ऑफ सिमेंट हे ब्लेन्स एअर परमेबिलिटी ॲपरेटस हे करेक्ट असणार आहे. ओके, नेक्स्ट. When nominal shear stress in a reinforced concrete section exceeds shear strength of concrete, shear reinforcement for cement shall be provided in the form of. फ्रेंड्स, नॉमिनल शियर स्ट्रेस ही जी कन्सेप्ट आहे ही ॲव्हरेज शियर स्ट्रेस डेव्हलप. सपोज दिस इज द कॉन्क्रीट स्ट्रक्चर. Nominal shear stress is the average shear stress developed in the क्रॉस सेक्शन. या क्रॉस सेक्शनमध्ये जो लोड आहे, लोडमुळं किती शियर स्ट्रेस त्यावर ॲक्ट होतो, किती डेव्हलप होतो, तो नॉमिनल शियर स्ट्रेस इज इक्वल टू जो या क्रॉस सेक्शनवर ॲक्ट होणारा शियर फोर्स आहे, शियर फोर्स डिवायडेड बाय दिस इज द क्रॉस सेक्शन एरिया B into D. This is the nominal shear stress. Next, reinforced concrete section exceeds the shear strength of concrete. And shear strength काय असते? या कॉन्क्रीटची कॅपॅसिटी की किती तो शियर स्ट्रेस रेजिस्ट करू शकतो. दिस इज द शियर स्ट्रेंथ ऑफ कॉन्क्रीट. आणि ही शियर स्ट्रेंथ ऑफ कॉन्क्रीट इज डिपेंड अपॉन द grade of concrete and percentage of the main tension reinforcement. या कॉन्क्रीट सेक्शन क्रॉस सेक्शनमध्ये जे रेन्फोर्समेंट आपण यूज करतो त्याचं पर्सेंटेज किती आहे आणि या कॉन्क्रीटचं ग्रेड किती आहे यावर ही शियर स्ट्रेंथ ही डिपेंड करते. नॉमिनल शियर स्ट्रेस हे टव्वीनं डिनोट केलं जातं आणि शियर स्ट्रेंथ ऑफ कॉन्क्रीट हे टवसी असतं.
यावरून 4 केसेस आहेत यामध्ये. पहिली जी केस आहे, इफ नॉमिनल शिअर स्ट्रेस इज लेस दॅन शिअर स्ट्रेंथ ऑफ द कॉन्क्रीट. जेव्हा नॉमिनल शिअर स्ट्रेस हे लेस असेल शिअर स्ट्रेंथ ऑफ कॉन्क्रीटपेक्षा, तेव्हा मिनिमम शिअर रेन्फोर्समेंट इज प्रोव्हाइडेड. मिनिमम शिअर रेन्फोर्समेंट इज प्रोव्हाइडेड. आणि नेक्स्ट जे आहे, नॉमिनल शिअर स्ट्रेस इज लेस दॅन द 0.5 शिअर स्ट्रेंथ ऑफ द कॉन्क्रीट, देन नो शिअर स्ट्रेस इज प्रोव्हाइडेड. तेव्हा आपण शिअर रेन्फोर्समेंट प्रोव्हाइड करायचे नाहीत जेव्हा नॉमिनल शिअर स्ट्रेस इज लेस दॅन 0.5 ऑफ शिअर स्ट्रेंथ ऑफ कॉन्क्रीट. थर्ड केस जी आहे, नॉमिनल शिअर स्ट्रेस इज ग्रेटर दॅन शिअर स्ट्रेंथ ऑफ कॉन्क्रीट, देन प्रोव्हाइड द डिझाईन शिअर स्ट्रेंथ इन द फॉर्म ऑफ व्हर्टिकल ऑर इन्क्लाइंड. तेव्हा आपण शिअर रेन्फोर्समेंट हे डिझाईन करायला पाहिजे जेव्हा नॉमिनल शिअर स्ट्रेस इज ग्रेटर दॅन शिअर स्ट्रेंथ ऑफ कॉन्क्रीट. आणि जी नेक्स्ट केस आहे, फोर्थ केस, nominal shear stress is greater than maximum shear strength of concrete, tau c max, then redesign the section. redesign the section दुसरा ऑप्शन नाही जर नॉमिनल शिअर स्ट्रेस हे ग्रेटर दॅन tau c max असेल तर. जे मिनिमम शिअर रेन्फोर्समेंट आपण म्हणलं आहे, मिनिमम शिअर रेन्फोर्समेंट प्रोव्हाइड केलं जातं इन द फॉर्म ऑफ स्टिरप्स, आणि ते असतं मिनिमम शिअर रेन्फोर्समेंट ASV divided by B into SV should be greater than or equal to 0.4 divided by 0.87 FY. मिनिमम शेअर रेन्फोर्समेंट हे प्रोव्हाइड केलं जातं स्टिरपच्या फॉर्ममध्ये, आणि यामध्ये ASV आहे जो क्रॉस सेक्शन एरिया ऑफ स्टिरप्स, B विड्थ ऑफ द क्रॉस सेक्शन, अँड SV इज द स्पेसिंग ऑफ द स्टिरप, अँड should be greater than or equal to 0.4 divided by 0.87 FY. FY is the characteristic strength of steel, yield strength, should be greater than 415. हे FY जे आहे should be greater than 415 न्यूटन पर mm स्क्वेअर. तर आपला क्वेश्चन आहे, when nominal shear stress in reinforced concrete means tau V is greater than shear strength of concrete, tau C shear reinforcement provided in the form of bent up bars and stirrups, vertical or inclined stirrups, either A or B, हे त्याचा आन्सर असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन इज, if actual neutral axis of singly reinforced concrete section is greater than its critical neutral axis, then such a section said to be. ऑप्शन आहेत balanced section, over reinforced section, none of these, and fourth आहे under reinforced section. Friends, suppose this is the beam cross section and critical depth of neutral axis. Critical depth of neutral axis means is the depth when the steel and concrete fail simultaneously. या डेप्थला स्टील अँड कॉन्क्रीट हे एकाच वेळी फेल होतात. ॲट दॅट टाईम ओव्हरऑल स्ट्रक्चर हे फेल होतं. त्या कंडिशनमध्ये जी डेप्थ असते ती असते क्रिटिकल न्यूट्रल ॲक्सिस. क्रिटिकल न्यूट्रल ॲक्सिस. जर आपली जर ॲक्च्युअल न्यूट्रल ॲक्सिस हे लेस दॅन द क्रिटिकल न्यूट्रल ॲक्सिस असेल तर तो सेक्शन आहे अंडर रेन्फोर्स्ड सेक्शन असणार आहे. अंडर रेन्फोर्स सेक्शनमध्ये अंडर रेन्फोर्स सेक्शनलाच डक्टाईल फेल्युअर असे म्हणलं जातं, कारण त्यामध्ये जे स्टील आहे ते स्टील वॉर्निंग देतं. आणि नंतर जे आहे, जर न्यूट्रल ॲक्सिस इज ग्रेटर दॅन द critical neutral axis, then this section is called as the over reinforced section, आणि over reinforced section लाच brittle failure पण म्हणलं जातं. आणि जेव्हा critical neutral axis आणि actual neutral axis हे
कोइन्साइड होत असतील तर ते असणार आहे बॅलन्स सेक्शन. बॅलन्स section. So our question is actual neutral axis of singly reinforced concrete section is greater than, means greater than म्हणल्यानंतर आन्सर येणार आहे ओव्हर रेनफोर्स्ड सेक्शन. ओके फ्रेंड्स, थांबूया इथंच, नंतर भेटूया अशाच क्वेश्चन सोबत. थँक्यू.